नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वैदिक गणित ही संकल्पना अभ्यासणार आहोत. वैदिक गणित ही अशी एक संकल्पना आहे ज्याच्यामध्ये अंकगणितीय आकडेमोड सोपी करण्यासाठी विविध सूत्रांचा आणि क्लुप्त्यांचा वापर केला जातो. त्यामध्ये अंकगणित, बीजगणित, भूमिती अशा गणितामधल्या विविध शाखांमधील आकडेमोड करण्यासाठी वेगवेगळी सूत्रे वापरली जातात आणि ती गणितीय आकडेमोड क्षणामध्ये आपल्याला करता येते. तर या वैदिक गणिताचा भारतामध्ये प्राचीन काळापासून उपयोग होतोय. त्यामुळे त्याचा आपल्याला अभिमानही असला पाहिजे. तर या वैदिक गणितामधील काही सूत्रांचा उपयोग करून गुणाकार कशा पद्धतीने आपण अगदी क्षणामध्ये करू शकतो, त्याचा अभ्यास या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर आजचा आपला हा जो विषय आहे गुणाकार. तर यासाठी काही उदाहरणं आपण घेऊया. 4 गुणिले 9, 56 गुणिले 99, 248 गुणिले 999, 6587 गुणिले 9999, 14758 गुणिले 99999. हे जे काही गुणाकार आपण घेतलेले आहेत त्यांच्यामध्ये जर तुम्ही निरीक्षण केलं तर एक असं लक्षात येईल की दुसरी जी संख्या आहे या प्रत्येक गुणाकारामधली त्याच्यामध्ये फक्त 9 आहेत. आणि पहिल्या संख्येमध्ये दुसऱ्या संख्येमध्ये जेवढे डिजिट्स आहेत तेवढेच डिजिट्स आहेत. म्हणजे दुसऱ्या संख्येमध्ये इथे 99 आहे आणि पहिल्या संख्येमध्ये 2च डिजिट्स आहेत, 5 आणि 6. तिसऱ्या संख्येमध्ये 999 म्हणजे 3 9 आहेत. म्हणून तिसऱ्या गुणाकारातल्या पहिल्या संख्येत 2, 4 आणि 8 हे 3 अंक आहेत. चौथ्या गुणाकारामध्ये दुसऱ्या संख्येत 9999 आहे आणि पहिल्या संख्येमध्ये 4 डिजिट्स आहेत. तर अशा पद्धतीनं जर गुणाकार आपल्याला दिलेला असेल, त्याचं उत्तर क्षणार्धात कसं काढायचं हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. फक्त इथं आपण जी ट्रिक वापरणार आहोत किंवा जे सूत्र वापरणार आहोत, ते अशाच पद्धतीच्या गुणाकारासाठी आपल्याला वापरता येईल हे लक्षात घेतलं पाहिजे. आता यापैकी पहिला जो गुणाकार आहे 4 गुणिले 9 बरोबर 36 हे आपल्याला माहिती आहे, कारण 9 आणि 4 दोन्ही पाढे आपल्याला तोंडपाठ असतात. म्हणून 4 गुणिले 9 बरोबर 36 हे आपण सहजपणे सांगू शकतो. पण पुढचे जे गुणाकार आहेत, उदाहरणार्थ 56 गुणिले 99 हा जर गुणाकार आपल्याला करायचा असेल, तर आपल्याला ते अशा उभ्या पद्धतीनं मांडून त्यांचा गुणाकार करावा लागतो आणि त्याच्यामध्ये वेळ जातो. तर हा वेळ वाचावा, तर त्यासाठी कोणती क्लुप्ती वापरायची हे आपण पाहूया आता. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला 9चा पाढा पाहावा लागेल. 9चा पाढा सुद्धा याच क्लुप्तीनुसार तयार करता येऊ शकतो. हा 9चा पाढा आहे. 9 गुणिले 1 म्हणजेच 9, 9 गुणिले 2 18, 9 गुणिले 3 27. या पद्धतीने आपण 9चा पाढा लिहू शकतो. हा जो 9चा पाढा आहे त्याच्यामध्ये 1 गुणिले 9 बरोबर 9. दुसरा जो गुणाकार आपल्याला करायचा आहे, म्हणजे 2 गुणिले 9 त्याच्यामध्ये 9 आपण 2 ला गुणणार आहोत. मग इथं जे आपण सूत्र वापरणार आहोत त्याच्यामध्ये हे लक्षात ठेवायचं की 2च्या अगोदर येणारा अंक आहे 1. म्हणून आपण इथं 1 लिहून घ्यायचा. त्याच्यानंतर हा जो 1 आहे तो 9 मधून वजा करायचा. म्हणजे 9 वजा 1 बरोबर 8. आणि हे जे उत्तर 8 मिळतंय ते 1 च्या पुढे लिहायचं. म्हणजे संख्या तयार होईल 18. याचा अर्थ 9 दुने. त्यानंतर 3 गुणिले 9 इथं सुद्धा तीच पद्धत वापरायची. 3 च्या अगोदरचा अंक आहे 2. तो 2 आपण इथे लिहून घ्यायचा. त्यानंतर 2 ही संख्या 9 मधून वजा करायची. म्हणजे 9 वजा 2 बरोबर 7 मिळेल आणि मिळालेलं उत्तर म्हणजे 7 हे 2 च्या पुढे लिहायचं. म्हणजे संख्या मिळेल 27. 9 गुणिले 3 बरोबर 27. त्याच पद्धतीनं 9 गुणिले 4 म्हणजेच 4 च्या आधीचा अंक आहे 3. म्हणून 3 लिहून घेतला. त्यानंतर 9 वजा 3 बरोबर 6 हे उत्तर येईल. म्हणून 6 3 च्या पुढे लिहिलं. उत्तर मिळेल आपल्याला 36. याचा अर्थ 4 गुणिले 9 बरोबर 36. आणखी एक गुणाकार बघूया. 5 9 आपल्याला 5 ला गुणायचं आहे म्हणून 5 च्या आधी येणारा अंक आहे 4. 4 आपण इथे लिहून घेतला आणि 4 9 मधून वजा केलं तर 5 मिळतील. म्हणून त्याच्या पुढे लिहिले 5. याचा अर्थ संख्या मिळेल 45. 5 गुणिले 9 बरोबर 45. तर याच पद्धतीनं 6 गुणिले 9 बरोबर 54. 7 गुणिले 9 बरोबर 63. 8 गुणिले 9 बरोबर 72. 9 गुणिले 9 बरोबर 81 आणि 10 गुणिले 9 बरोबर 90. असा 9चा पाढा आपण तयार करू शकतो. हा 9चा पाढा लक्षात ठेवण्यासाठी आणखी एक ट्रिक आपण वापरू शकतो अशी, की 9 एके 9 हे आपण इथं लिहू शकतो. त्याच्यानंतर 9च्या खाली 1, 2, 3, 4, 5 हे सर्व अंक क्रमानं 9 पर्यंत आपण लिहून घेतलेत. त्यानंतर सगळ्यात शेवटी 9च्या पुढे 0 लिहायचं. तिथून मागे उलट क्रमाने जाताना 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 पर्यंत आपण अंक लिहित गेलो, तर हा 9चा पाढा तयार होतो. तर ही सुद्धा एक युक्ती आपण 9चा पाढा लक्षात ठेवताना वापरू शकतो. इथं जे सूत्र आपण वापरलेलं आहे, ते सूत्र
कितीही अंकी गुणाकार असेल तर त्याला आपण वापरू शकतो. आता याच्यामध्ये आपण फक्त एक अंकी संख्यांचा गुणाकार केला. 2 अंकी संख्यांचा गुणाकार करताना काय करायचं पहा. त्यासाठी एक उदाहरण घेऊया 56 गुणिले 99. आता इथं आपण 99 न 56 ला गुणतोय. दुसऱ्या संख्येमध्ये दोन्ही 9 आहेत आणि पहिल्या संख्येमध्ये 2 अंक आहेत. तर इथं 99 न 56 ला गुणताना 56 च्या आधीच अंक लिहायचा 55. ह्या 55 मध्ये आता 2 अंक आहेत 5 आणि 5. म्हणून पहिल्यांदा आपण 9 आणि 5 यांची वजाबाकी करायची. उत्तर मिळेल 4. दुसऱ्यांदा सुद्धा 9 आणि 5 यांची वजाबाकी करायची कारण दुसरा अंक एकक स्थानी सुद्धा 5 आहे. त्याचं उत्तर मिळेल 4. हे 55 त्याच्यापुढं 9 - 5 बरोबर 4 लिहून घेतलं. दुसरी वजाबाकी 9 - 5 बरोबर 4. म्हणून 55 च्या पुढं 4 आणि 4 हे अंक लिहायचे म्हणजे उत्तर मिळेल 5, 5, 4, 4. याचाच अर्थ 5544. म्हणजेच 56 गुणिले 99 बरोबर उत्तर मिळेल आपल्याला 5544. तर या पद्धतीनं आपण काही क्षणामध्ये हा गुणाकार करू शकतो. 2 अंकी उदाहरण झाल्यानंतर 3 अंकी गुणाकाराचा आपण विचार करूया. त्यासाठी उदाहरण घेऊया 248 गुणिले 999. हे सुद्धा पहा दुसऱ्या संख्येमध्ये सर्व 9 आहेत आणि पहिल्या संख्येमध्ये 3 डिजिट आहेत कारण दुसऱ्या संख्येमध्ये 3 वेळा 9 आलेले आहेत. अशाच पद्धतीच्या गुणाकारासाठी आपण ही पद्धत वापरू शकतो. लक्षात घ्या. त्यामुळे 999 न 248 ला गुणताना 248 च्या अगोदरची संख्या आहे 247 आणि 247 मध्ये 2, 4 आणि 7 हे 3 अंक आहेत. म्हणून या तिन्ही अंकांचा 9 पासूनचा फरक आपण घ्यायचा. म्हणजेच पहिली संख्या आहे 2 म्हणून 9 - 2 हा फरक घ्यायचा. दुसरी संख्या 4 म्हणून 9 - 4. तिसरी संख्या 7 म्हणून 9 - 7. त्यानंतर 247 लिहून घेतल्यानंतर त्याच्या पुढं हे तिन्ही फरक लिहायचे. म्हणजे 9 - 2 बरोबर 7, 9 - 4 बरोबर 5 आणि 9 - 7 बरोबर 2. म्हणून आपल्याला संख्या मिळेल 2, 4, 7 त्याच्या पुढं 7, 5, 2. म्हणजेच 2,47,752 हा गुणाकार मिळेल आपल्याला 248 आणि 999चा. त्यानंतर एक 4 अंकी गुणाकार आपण बघूया. 6,587 गुणिले 9,999. 9,999 आपल्याला 6,587 ला गुणायचं आहे म्हणून 6,587 च्या अगोदरचा अंक म्हणजेच 6,586. इथे एक लक्षात ठेवायचं आपल्याला की ही जी पहिली संख्या आहे त्याच्यामधल्या फक्त एकक स्थानामध्येच आपल्याला बदल करायचा आहे. जे एकक स्थानी 6,587 यामध्ये एकक स्थानी 7 होते त्याच्याऐवजी आपण इथं 6 घेतलेला आहे. या संख्येमध्ये 4 अंक आहेत 6, 5, 8 आणि 6. म्हणून यापैकी प्रत्येक अंकाचा 9 पासूनचा फरक आपण घ्यायचा. पहिली संख्या 6 आहे म्हणून 9 - 6. दुसरी संख्या 5 आहे म्हणून 9 - 5. तिसरी संख्या 8 आहे म्हणून 9 - 8. चौथी संख्या पुन्हा 6 आहे म्हणून 9 - 6. त्यानंतर 6,586 याच्या समोर हे फरक लिहायचे. याचा अर्थ 9 - 6 बरोबर 3, 9 - 5 बरोबर 4, 9 - 8 बरोबर 1 आणि 9 - 6 बरोबर 3. म्हणजेच ही संख्या आपल्याला मिळेल 6, 5, 8, 6, 3, 4, 1, 3. म्हणजेच 6,58,63,413 हा या 2 संख्यांचा गुणाकार आपल्याला मिळेल. ही पद्धत वापरून कितीही मोठी संख्या असेल तर त्याचा गुणाकार आपण काही क्षणामध्ये करू शकतो. फक्त ही पद्धत आपण तेव्हाच वापरू शकतो जेव्हा दिलेल्या दुसऱ्या संख्येमध्ये फक्त 9 असेल आणि पहिल्या संख्येमध्ये तेवढेच अंक असतील जेवढे दुसऱ्या संख्येमध्ये असतील.